नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सौ तृप्ती सगुण माडगावकर मनभर रेसिपी मध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीचं मटण, म्हणजे मटण रस्सा। तर पहिला आपण काय करणार आहोत की मटणाला पूर्ण मसाला लावून घेणार आहोत। आता हे मी मटण हळद आणि मीठ हे घालून छान धुवून घेतलंय। आता आपण ह्याला मसाले लावूया। ह्याच्यात मी घालते 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर घालते ही कोथिंबीर, त्यानंतर मी मालवणी मसाला घालते, नंतर हळद थोडीशी, तर मटण शिजण्यापुरतच थोडंसं मीठ आणि तेल। आता हे सगळं आपण छान ह्या मटणाला लावून घ्यायचं आणि अर्धा तास ठेवून द्यायचं। हे बघा, हे आपण जे मसाला लावून घेतला होता त्याला अर्धा तास झालेला आहे। आता आपण या कुकर मध्ये 2 चमचे तेल घालायचे। 2 चमचे तेल घालून हे जे सगळं मटण आहे ते मटण या कुकर मध्ये घालून घ्यायचं आणि आपण 4 शिटा करून घेणार आहोत। याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये। मटणाला जे पाणी सुटणार त्याच पाण्यामध्ये मटण शिजवून घ्यायचं। आणि आता बघा तेल तापलं आपलं, त्याच्यामध्ये आपण घालतोय 2 तेजपत्ता आणि 1 बारीक कापलेला कांदा। आणि हा कांदा गुलाबी झाला पाहिजे, गुलाबी झालाय। आता त्याच्यात आपण थोडीशी घालूया कोथिंबीर। फोडणीला कोथिंबीर घातली ना की खूप छान सुगंध येतो। आणि हे छान तेलात मिक्स करायचं। त्याच्यानंतर आपण ह्याच्यात घालतोय थोडंसं हिंग आणि थोडंसं हिंग घालायचंय। बघा आता नरम झालाय छान। आणि आता गॅस बारीक करायचा आणि आपला मालवणी मसाला घालून घ्यायचा। हा मालवणी मसाला मी घालून घ्यायचा। तेलावर छान परतलाय। मी मालवणी मसाला थोडासा मटणला पण लावला होता। आता आपण जे मटण शिजलं आहे ते आपण ह्याच्यात घालून घेऊया। हे बघा, मी आता ह्याच्यामध्ये हे आता आपण तेलात छान परतून घेतोय। आणि आता हे छान तेलात परतलेलं आहे। आपण मटण शिजवताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता हे असंच ह्याला 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची। झाकण ठेवायचं आणि त्याच्यावरती पाणी घालून 5 मिनिटाची वाफ काढून घेऊया। म्हणजे जो मसाला आहे, जो आपण फोडणीला मसाला घातलाय तो त्याच्यात जाईल थोडासा। आणि आता हे आपण 5 मिनिटाची वाफ झाली, आता फोडून बघूया। थोडंसं मटण ना कुकर मध्ये पण थोडंसं शिजायचं ठेवलं होतं, म्हणजे मी पूर्ण शिजवून घेतलं नव्हतं, 80% शिजवून घेतलं होतं, जेणेकरून जो आता आपण ह्याच्यात मसाला घालणार तो त्याला पूर्णपणे लागला पाहिजे। आता हे बघा, हे आता थोडंसं शिजलंय। थोडंसं शिजत आलंय आणि आता आपण ह्याच्यात घालणार आहोत मालवणी भाजकं वाटप। मालवणी भाजक्या वाटपाची रेसिपी मी आय बटन मध्ये दिलेली आहे। आता आपण हे मालवणी भाजकं वाटप घालतोय। आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं। आपण हे जरा एकत्र करूया।
आणि आता हे जे आपण पाणी ठेवलं होतं ना टोपावरती, तेच गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आपल्याला जर पाणी लागलं तर गरम पाणी ह्याच्यात घालायचं. बघा आता मी इथे गरम करून ठेवलं होतं पाणी, त्याचं पाणी ह्याच्यामध्ये ओतते. थोडंसं पातळ हवं. आणि आता हे आपलं मटण रेडी झालेलं आहे. आता आपण सर्व करूया. आणि रेडी झालंय आपलं मालवणी मटण रस्सा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि मस्त झणझणीत मालवणी मटण रेसिपी नक्की करून बघा. आणि आता मस्त पाऊस पडतोय, त्या पावसात कराच. धन्यवाद. काळजी घ्या.